नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझं रुटीन शेअर करणार आहे। सकाळी 6 पासून तर कामं किती वेळापर्यंत आटोपतात याचं। तर सकाळी उठल्या उठल्या मी हे असं थोडंसं कोमट पाणी करते आणि त्याच्यामध्ये 1 चमचा हनी टाकते आणि त्याच्यानंतर ते आपण असं चूळ भरायचं आहे आणि एक एक घोट असं आपल्याला हे पाणी प्यायचं आहे। तर हे झाल्यानंतर आता म्हणजे माझी सकाळी अंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे। तर मी आता मस्त कोमट पाणी पिऊन घेतलं आणि त्याच्यानंतर मस्त देवपूजा करून घेते आहे। आणि आता आहे ना, म्हणजे मला देवपूजेला बाहेरून कुठून फुलं आणण्याची गरज नसते, कारण आमच्याच मागच्या साईडला आम्ही छोटंसं गार्डन केलं आहे ना, तर तिथंच रोजच्या रोज मला फुलं भेटून जातात। तर आता देवपूजा झाली आणि हे इकडं मी ना मुलांसाठी मस्त रात्री बादाम भिजवून ठेवत असते आणि त्याच्यानंतर आता म्हटलं त्यांचा टिफिन करून घ्यायचा आहे। तर मी त्याच्या आधी भेंडी धुवून ठेवलेली होती, मग तिचं पाणी थोडंसं तुटून गेलं आणि त्याच्यानंतर मी एका कापडने असं पुसून घेते आहे आणि मुलांना आज टिफिनला भेंडीची भाजीच करायची आहे। तर माझा की नाही असा नेहमीच प्रयत्न असतो की त्यांचा टिफिन मुलांचा हेल्दी असावा आणि त्यांच्या आवडीचा पण असावा यासाठी। तर आता इकडं हे जिऱ्याची फोडणी घालून घेतली आणि त्याच्यात थोडेसे लसूण टाकले आणि त्याच्यानंतर मग मस्त भेंडी टाकून दिली आणि आता पहिले थोडंसं तिला कलसून घेतलं मी आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि थोडी कडक होऊ द्यायची ही भेंडी, त्याच्याने खूप छान चव येते मग। आणि इकडं चहासुद्धा माझा तयार आहे, म्हणजे त्याच्यात आता फक्त दूध टाकायचं आहे। तर हे दूध टाकलं आणि त्याला थोडासा उकळ येऊ देईल, त्याच्यानंतर सगळ्यांना मग चहा देऊन देईल। हे पहा अशी कडक झालेली आहे भेंडी, खूप छान चव येते, टिफिनला एकदम भारी लागते। आता ह्या पोळ्या करून घेईल, पोळ्या झाल्या त्याच्यानंतर दोघांची टिफिन बॉटल रेडी झालं, त्यांच्या बॅगा रेडी केल्या, त्यांची अंघोळ वगैरे केली आणि युनिफॉर्म वगैरे सगळं माऊचे वेण्या घातल्यात, तयार झाले ते आणि त्याच्यानंतर स्कूलला गेले। तर 7:30पर्यंत साधारण ते स्कूलला जात असतात। त्याच्यानंतर मग मी आज झाडायला घेतलं आहे। रुटीन म्हटलं म्हणजे असं काही फिक्स नसतं की ह्याच वेळेला माझं झाडझूड होतं वगैरे, म्हणजे अजून तरी असं फिक्स नाही झालं आणि हे सगळ्याच हाऊसवाईफसोबत होत असेल असं मला वाटतं, पण तरी मी प्रयत्न करते की सकाळी उठल्या उठल्या झाडझूड करायला पाहिजे असं। तर आता हे पुढचा पुरुष माझा झाडून झाला, त्याच्यानंतर ही घराच्या मागच्या साईडची जागा आहे। तर आता इथं मी तुम्हाला दिसत असेल की झाडू कसा लावते आहे ते, तर आज योगा डे आहे आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला आपण कामं करता करता कशा काही गोष्टी व्यायामासारख्या करू शकतो, तर असं आपण बसून जर झाडू लावला, बसल्या बसल्या आपण असं चालायचं आहे, याच्याने पण आपला छान व्यायाम होऊन जातो। आणि आमची तर तुम्ही बघितलीच आहे की खूप मोठं पोर्च आहे मागचा पुढचा, तर मी असं करत असते, त्याच्याने पण मग बराचसा व्यायाम होऊन जातो पायाचा वगैरे असं। तर तुम्ही पण ट्राय करा, तुम्हाला पण त्याचा अनुभव येईल। तर घरं पण झाडून झाले आणि त्याच्यानंतर आता मी हे कुकर लावून घेते आहे। यांची ना थोडी दहाड दुखते आहे, तर त्याच्यासाठी ते म्हटले की आज मी पोळी काही खाणार नाही म्हणते, तर मला की नाही वरण भातच कर असं म्हणून। तर पोळ्या मी बाकीच्यांसाठी करणारच आहे, भेंडीची भाजी तिखटवाली ती बाकीच्यांसाठी राहील तोंडी लावायला आणि इकडं हे मस्त मी डाळ लावून घेते आहे आणि भातसुद्धा लावून घेणार आहे मस्त मवागीर असा। तर दोन्ही कुकर मी आता लावून घेते आहे आणि गरम पाण्यामध्ये मी मस्त डाळ टाकून घेतली, त्याच्यात तेल टाकलं, मीठ टाकलं आणि थोडीशी हळद टाकून घेतली आणि डाळमध्येच मी काय करणार आहे आता थोडीशी कोबी, 2-3 हिरव्या मिरच्या आणि टोमॅटोसुद्धा टाकून देणार आहे। तर वरतून तुम्ही तडका नाही पण दिला ना कसला तरीसुद्धा ही एकदम टेस्टी लागते आणि खूप छान लागते। मग भातावर त्याच्यावर आपण तूप टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग खायचं, तर खूप छान। तर मी यांना विचारलं तर भेंडीची भाजी नको होती, तर मग गंगाफळ आणलेलं होतं त्यांनी, तर मग मी आज मस्त गंगाफळ करणार होती आणि आज तुमच्यासोबत मी शेअरसुद्धा करते आहे गंगाफळची रेसिपी। तसं 2-3 प्रकारे करता येतं, पण मग आज मी जी केली भाजी ती तुमच्यासोबत शेअर करते। तर आता आपण तेल टाकून घेतलं, त्याच्यात जिरं तडतडलं, त्याच्यात लसूण गरम झाला आणि मग टाकलं आहे तेजपत्ता आणि त्याच्यानंतर मग गंगाफळ धुवून कापून घेतलेलं होतं ना, तर ते टाकून दिलं आणि त्याच्यात टाकली आहे हळद आणि चटणी आणि त्याच्यानंतर गूळ टाकायचा आहे थोडासा। त्याच्या मग काय होतं की मस्त अशी थोडीशी गुडचट तिखट आणि गोड अशी भाजी लागते। आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आज इंटरनॅशनल योगा दिवस आहे। तर योगा दिवसाच्या सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना भरपूर साऱ्या शुभेच्छा। तुम्ही सगळ्यांनी खूप छान रोज रोज योगा करावं आणि तुमचं आयुष्य, तुमची आरोग्य तुमचं हे निरोगी राहावं असं मला वाटतं। तर आता आम्ही जो योगा करतो ना त्याच्यातलं मी तुम्हाला एक एक स्टेप फक्त इथं शो करणार आहे। तर आम्ही रोज असा योगा करतो 2 जण,
म्हणजेच मागे सुट्ट्यांमध्ये बंद झालं होतं आमचं पण. कारण काय होतं ना, की मुलांना सुट्ट्या होत्या आणि माझं पार्लरचं सीझन चालू होतं. तर त्याच्यामुळे मग आम्ही थोडं टाळत होतो. सकाळी फिरायला जाणं पण बंद होतं आणि योगा पण बंद होऊन गेला होता. हे करत होते, म्हणजे हे काव्याचे पप्पा करत होते. पण माझं काही जमत नव्हतं. मी थोडं दुर्लक्षच केलं आणि आईकडून जाऊन आली त्याच्यानंतर तर मग माझी वजनच वाढून गेलं. तर म्हटलं चला आता पुन्हा आपल्या रुटीनवर येऊया आणि व्यवस्थित आपलं आपलं मेंटेन राहूया असं म्हणून. तर मेंटेन राहणं म्हणून असं करायचं असं पण नाही आहे. नाहीतर मग काही जणांचं असतं की बाबा फॅशनच करायचं आणि मेंटेन राहायचं म्हणजे मग बारीकच राहायचं, याच्यासाठी करायचं असतं असं नाही. मेन म्हणजे आपली हेल्थ चांगली राहावी, आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी आपल्याला करायचं असतो योगा किंवा प्राणायाम किंवा फिरायला जाणे. तर मला ना मागे इतका त्रास झाला होता ना बॅक पेनचा, म्हणजे मला मानेच्या इथून असं वरती मानसुद्धा उचलता यायची नाही. मी मागे तुम्हाला बोलली होती, काही दिवस माझे व्हिडिओ पण आले नव्हते. म्हणजे इतका भयंकर त्रास झाला होता ना मला. तर त्यावेळेला म्हणजे मी फक्त योगा केला आणि त्याच्या ज्या स्टेप आहेत ह्या ज्या मी करते आहे ना, हे त्याच्याच आहेत बऱ्याचशा. बाकी पोटासाठीच्या आहेत आणि म्हणजे नॉर्मल आहे सगळं. पूर्ण आपल्या बॉडीला स्ट्रेच असं म्हणजे ताण पुरतो, असं ताण द्यायचा असतो पूर्ण आणि त्याच्यानंतर मग आपलं असं रक्तप्रवाह सुरळीत होतो, ब्लड सर्क्युलेशन खूप छान होतं. याच्यासाठीचे हे आसनं आहेत. बाकी आम्ही बरेचसे करतो पण ते आता एवढे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काही शेअर नाही करू शकत, कारण मग व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊन जाईल यासाठी. तर मग जेव्हा मी हे केलं ना माझे मानेसाठी, जेव्हा जो योगा वगैरे केला ना, तर मला त्याच्याने इतका रिलीफ मिळाला ना, तर त्याच्यानंतर मला मानेचा त्रास जाणवलाच नाही. हो, पण जर ज्या दिवशी माझं जास्त पार्लरमध्ये काम झालं किंवा व्हिडिओ एडिटिंग वगैरे करत असले आणि मी 2-3 दिवस म्हणजे काही दिवस योगा केला नाही ना आता 2 महिन्यापासून, तर मला परत तसा त्रास जाणवायला लागला होता. मग त्याच्यामुळे मी पुन्हा आणखीन सुरू केला आम्ही. म्हणजे आमचं चालू असतं, कन्सिस्टन्सी आहे तशी. पण ते असतं ना, की थोडा कधी-कधी मध्येच कंटाळा येऊन जातो किंवा मग आज नाही उद्या करू, उद्या नाही. ते मग तो येतच नाही तो दिवस. पण मग आता आम्ही सुरू केलं आहे. आता म्हणजे आता नाही, जर 8-10 दिवस झाले आम्ही सुरू केलेलं आहे. तर खूप छान आहे. तुम्ही सगळ्यांनी योगा करायला पाहिजे असं मला वाटतं आणि तुम्ही करून बघा. तुम्हाला खरंच खरंच म्हणजे केल्यानंतर तुम्हाला समजेल की आपल्याला त्याचा काय फायदा होतोय आणि आपल्या बॉडीमध्ये किंवा आपल्या दिवसभराच्या ज्या काही गोष्टींमध्ये आपल्याला काय बदल वाटतो. म्हणजे आपण सगळ्या गोष्टींबद्दल आहे ना असं पॉझिटिव्ह विचार करायला लागून जातो आणि इतकं फ्रेश वाटतं ना दिवसभर. तर काय सांगू तुम्हाला. तर हे जे काही आसनं आहेत हे थोडेफार प्रमाणात मी शेअर केलेले आहेत तुम्हाला. थोडं फास्ट केलेला आहे व्हिडिओ, कारण ते कसं असतं ना, की एक आसन आपण कुठलंही केलं की आपल्याला शवासन करावं लागतं आणि थोडंसा एक अर्ध्या सेकंदासाठी, सॉरी, अर्ध्या मिनटासाठी किंवा मग थोडं 30 सेकंदासाठी तरी आपल्याला त्याच्यात रिलीफ घ्यावा लागतो आणि त्याच्यानंतर मग पुढचं आसन करावं लागतं. तर हे असं आम्ही करतो आणि हे मुद्दामच शेअर केलं. मी काही त्याच्यातलं खूप जास्त अशी हे नाही आहे, म्हणजे काय ट्रेनर आहे किंवा मग काय असं मला जास्त काही माहिती नाही आहे. पण मी जे करते ते तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर प्लीज असं नका म्हणजा की हे आसन असं असतं किंवा ते आसन तसं असतं. जेवढं मला जमतं, जेवढं आम्ही करतो रोज, तेच तुम्हाला नॅचरली मी शेअर केलेलं आहे. असं देखावा वगैरे असं काही नाही आहे त्याच्यामध्ये. तर योगा चालू होता, पण तिकडं मी कुकर पण लावून आलेली आहे जसं तुम्हाला दाखवलं आणि त्याच्यामुळे मग मी गॅस बंद करण्यासाठी गेली होती. तर असं आपल्याला जर त्या गोष्टीची आवड असली ना, तर आपण त्याची सवय काढू शकतो आणि ज्या गोष्टी आपल्याला पूर्ण मनापासून करायच्या आहेत ना, त्या आपण कधीही करू शकतो. असं नाही की स्पेसिफिक टाईमच पाहिजे आणि त्या टाईमावरच आपण योगा करायला पाहिजे असं. तुम्हाला जेव्हा कम्फर्टेबल असेल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळत असेल, तेव्हा तुम्ही तो करू शकता. फक्त जेवण झाल्यानंतर तुम्हाला साधारण 2-3 तासानंतर करायचं आहे आणि हे तुम्ही मला वाटतं करायलाच पाहिजे असं. तर आता बाकीचे आसन आमचे झालेले आहेत आणि हे आता बाकीचे करतो आहोत.
आणि व्हिडिओ बघताना तुम्हाला वाटत असेल की आम्ही खूप फास्ट करतो आहे असं, पण तसं नाही आहे. आपल्याला एकदम शांततेत आणि याच्याने करायचे आहेत हे सगळे आसनं किंवा योगा, तुम्ही जो काही करत असाल तो. फक्त मी थोडा ना व्हिडिओ फास्ट केलेला आहे म्हणून तुम्हाला ते तसं दिसतं आहे की आम्ही खूप पटापट करतो आहे असं. तर पटापट नाही करत आहे. आणि जो आम्ही मध्ये रेस्ट घेतोय ना किंवा शवासन वगैरे जे करतोय ते तर मी म्हणजे दाखवलेलंच नाही तर मग व्हिडिओ खूपच जास्त मोठा झाला असता. आणि सर्वात शेवटी आम्ही सूर्यनमस्कार करतो आहे. तर एक सूर्यनमस्कार मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. ज्यांना कुणाला जास्त मानेचा पाठीचा काही त्रास असेल ना, तर त्यांनी नुसते 10 सूर्यनमस्कार जरी रोज घातले ना, तरी पण त्यांना खूप जास्त त्यांना फरक वाटेल की आपल्यामध्ये काहीतरी बदल झाला आहे, आपलं दुखणं कमी झालं आहे वगैरे असं. आणि यांचंसुद्धा तेच झालं होतं. ते तुमच्यासोबत कधीतरी एकदा शेअर करेल. आज जर बोलायला गेली तर व्हिडिओ फार मोठा होऊन जाईल. तर आता झालं होतं आमचे प्राणायाम वगैरे, योगा वगैरे. आणि त्याच्यानंतर आता ही भाजी पण इकडं झाली आपली. आता कुकर लावून गेली होती मस्त. इकडं भातसुद्धा झालेला आहे. तर त्यांना चावायला थोडा त्रास होतो आहे, दाढ दुखते म्हणून मग मी मवागीर असा भात केला होता मस्त छान. आणि त्याच्यानंतर आता त्यांना इथं खायला थोडंसं देते आहे ऑफिसला जाण्याआधी. तर हे पहा तुम्ही, वरण पण आपलं किती छान झालेलं आहे मस्त. टमाटे, मिरची आणि कोबीची त्याच्यात चव उतरते ना, तर ते एकदम टेस्टी होऊन जातं. तर आता मस्त भातावर वरण असं टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर मी आता तूप टाकून घेणार आहे आणि मग त्यांना इथं नाश्त्यासाठी देणार आहे. तर मी असं ऐकलं आहे की वरण भात आणि त्याच्यावर आपलं हे गावरानी तूप याच्याशिवाय बेस्ट असा नाश्ता दुसरा कुठलाच नाही. इतका हेल्दी असा नाश्ता असतो हा. आणि आता इकडं हा टिफिन रेडी आहे. तुम्ही घड्याळमध्ये 9:05 झालेत आणि हे 9 ते 9:15 दरम्यान निघतात रोज ऑफिसला जाण्यासाठी. मग काय बोलायचं तुम्हाला आज? योगा दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बरं, कसं वाटतं तुम्हाला योगा करून? छान वाटतं. हो ना, रिलीफ मिळतो ना मस्त. तर काय सांगाल सगळ्यांना योगाबद्दल? योगाबद्दल सांगणार मी तसं खूप छोटा आहे. योगा खूप मोठं आहे, आरोग्यासाठी आपल्याला फायद्याचं आहे. बरं, चला कधी आलो. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहेत ना? मी प्रीती, तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आम्ही जे योगा करतो रोज तो मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि योगाचं महत्त्व सांगायला मी काय फार मोठी नाही आहे, कारण मी पण म्हणजे तुमच्यासारखीच आहे, तुमच्यातलीच एक आहे. तर आता वाजले आहेत 9:30 आणि यांचा टिफिन गेला आहे, नाश्ता झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आता मला हे रात्रीचे भांडे लावायचे आहेत. त्याच्यानंतर आता जे भांडे, किचन ओटा वगैरे आहे ते सगळं क्लीन करायचं आहे. आणि घर वगैरे झाडून तर झालेले आहेत, मागचा पुढचा पोर्च झाडून झालाय. फक्त आता मला लादी पुसून घ्यायची आहे. तर कपडे मी कधी पण लगेच वॉशिंग पावडरमध्ये भिजवल्यावर लगेच नाही धुवत, तर त्याला 15-1 मिनिटं तरी राहू देते. त्याच्याने मग ते पटक्यात छान निघतात. तर ते तिकडं कपडे पण धुवून घेईल. तर काय एवढं सगळं मी आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी. Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. तर आता वाजले आहेत 11 आणि 11 वाजेपर्यंत तुम्ही जसं बघितलं माझे कपडे धुवून झालेले आहेत. परत किचन ओटा, भांडे, स्वयंपाक, नाश्ता, मुलांचा टिफिन हे सगळं झालंय. मध्येच आता एक पार्लरचं क्लायंट आलं होतं, त्याच्याशी काम होतं, ते पण झालेलं आहे. तर असं माझं सकाळपासूनचं म्हणजे रुटीन आहे. 6 ते 11 वाजेपर्यंत जवळजवळ मला सगळे कामं माझे आटोपून जातात. आणि 11 ते 12च्या दरम्यान मग मला जो काही व्हिडिओ वगैरे एडिट करायचा असतो किंवा एक्स्ट्राचे कामं म्हणजे कपड्यांना प्रेस वगैरे करणं आहे किंवा भाज्या असल्या आणलेल्या तर भाज्या निवडायच्या असतील तर मुलं येण्याच्या आधी 12:30पर्यंत मी ते करून घेते. सहसा करून मी व्हिडिओचं जे एडिटिंगचं काम असते ते करते आणि मुलं आल्यानंतर मग तेच त्यांना जेवायला वाढणं, त्यांचा अभ्यास घेणं, परत मग शाळेमध्ये आज काय झालं दिवसभरामध्ये ते त्यांच्याशी गप्पा मारणं आणि हे असं चालतं. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि असं होतं माझं 6 ते 11 पर्यंतचं रुटीन. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन सुद्धा क्लिक करून घ्या, म्हणजे माझा अपलोड झालेला व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि प्लीज कमेंट सुद्धा करत जा की तुम्हाला व्हिडिओमधलं काय आवडतंय किंवा काय नाही आवडत आहे. तर
जे काही असेल तरी बोलत राहा आणि सपोर्ट करत राहा असंच. आतापर्यंत तुम्ही खूप छान सपोर्ट केलेला आहे मला. काही दिवसात आपले 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील. खूप मोठी फॅमिली होऊन जाईल आपली पण. आणि आज आपण इथंच थांबूया. अजून अशा एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.